आज आपण करणार आहोत चॉकलेट आईस्क्रीम। 1 कप फुल फॅट कच्चं दूध घेऊया। त्यात 2 टेबलस्पून पिठी साखर, पाव कप मिल्क पावडर, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, चिमूटभर मीठ आणि 2 टेबलस्पून कोको पावडर टाकून मिक्स करून घेऊया। इंग्रेडियंटची लिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल। 50 ग्राम डार्क चॉकलेट कंपाऊंड ऍड करून मिक्स करून घेऊया। इथे तुम्ही 1 टेबलस्पून लिक्विड ग्लुकोज टाकू शकता। लिक्विड ग्लुकोजमुळे टेक्स्चर आणि फ्लेवर एन्हान्स होतात। लो फ्लेमवर पॅन ठेवून त्यात चॉकलेटचं मिश्रण टाकूया। हे मिश्रण आपल्याला सतत हलवत शिजवायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे बॅटर खाली लागण्याची शक्यता असते। साधारण 6 ते 8 मिनिटात मिश्रण रेडी होतं। मिश्रण रेडी आहे। गॅस बंद करून मिश्रण गार करून घेऊया। एका मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे टाकूया। ज्या भांड्यात क्रीम व्हिप करायची आहे ते भांड ह्या भांड्यावर ठेवून त्यात 1 कप चिल्ड मेल्टेड व्हिपिंग क्रीम ऍड करूया। मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांची व्हिपिंग क्रीम मिळते, त्यातले हायर ग्रेडची व्हिपिंग क्रीम घ्या। सुरुवातीला 1 ते 2 मिनिटं लो टू मीडियम स्पीडवर व्हिप करूया। नंतर हाय स्पीडवर सॉफ्ट पीक येईपर्यंत व्हिप करूया। व्हिपिंग क्रीम नेहमी फ्रीजरमध्ये स्टोअर करा आणि जेव्हा तुम्हाला आईस्क्रीम करायचं असेल त्याआधी फ्रीजमध्ये काढून ठेवा। आईस्क्रीम करायला घेताना व्हिपिंग क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये आणि चिल्ड असली पाहिजे। त्यात आईस क्रिस्टल अजिबात नसावेत याची खबरदारी घ्या, नाहीतर क्रीम नीट व्हिप होणार नाही। हे पहा, इतकं सॉफ्ट पीक पाहिजे। भांड काढून नीट पुसून घ्या, पाणी राहायला नको। व्हिप क्रीम रेडी आहे। त्यावर चाळण ठेवून चॉकलेटचं तयार केलेलं मिश्रण टाकून गाळून घेऊया। पाव कप कंडेन्स मिल्क ऍड करून मिक्स करूया। कंडेन्स मिल्कच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। बीटरने मिक्स करून घेऊया। ह्याने आपला आईस्क्रीम एकदम स्मूथ बनेल। हे चॉकलेट आईस्क्रीम बेस म्हणून वापरू शकता। चॉकलेट आईस्क्रीम रेडी आहे। सांगितलेल्या प्रमाणात 1 लिटर आईस्क्रीम तयार होते। मी यातला अर्धा बेस वापरणार आहे। नेक्स्ट व्हिडिओमध्ये उरलेल्या अर्ध्या बेस पासून आपण दुसरा फ्लेवर तयार करणार आहोत। हे आईस्क्रीम एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून 10 ते 12 तासांसाठी सेट करायला ठेवूया। तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर नसेल तर कुठल्याही भांड्यात आईस्क्रीम ओतून त्यावर क्लिंग रॅप लावून सेट करायला ठेवा। आईस्क्रीम सेट झालेला आहे। झाकणावरचं पाणी आईस्क्रीम मध्ये पडायला नको। हे आईस्क्रीम परत फ्रीजमध्ये ठेवताना झाकण पुसून मगच ठेवा। चॉकलेट आईस्क्रीम रेडी आहे। चॉकलेट सिरप आणि चोको चिप्सने गार्निश करून सर्व्ह करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।